नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कोकणामध्ये घरोघरी बनवली जाणारी फणसाची भाजी. फणसाचे गरे साफ करून झाल्यावर हातानेच त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. विळी किंवा चाकू वापरायची गरज नाही. स्वच्छ धुवून घेतल्यावर चाळणीमध्ये ठेवायचे आहे. हा भाजीचा कच्चा फणस असल्यामुळे त्यातल्या बियासुद्धा खूप कोवळ्या असतात. त्या पण मी त्याची सालं काढून धुवून घेतल्या आहेत. इथे मी 4 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी न वापरता वाटून घ्यायचे आहेत. ते थोडेसे जाडसर वाटले जाईल. आता ही पेस्ट पाटीत काढून घ्यायची आहे. गरम केलेल्या टोपामध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यात अर्धा चमचा राई आणि कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. 2 बारीक कापलेले कांदे यात घालायचे आहेत. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे. दोन चमचे खोबरेल तेल घालायचं आहे. खोबरेल तेल नसेल वापरायचं तर 4 चमचे तेलाऐवजी 6 चमचे तेल तुम्ही सुरुवातीला वापरू शकता. आता यात फणसाच्या बिया घालून घ्यायच्या आहेत. मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला असल्यामुळे त्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून हे पाणी मी भाजीमध्ये ओतलं आहे. टोपावर झाकण ठेवून त्या झाकणावर पाणी घालायचं आहे आणि 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढून कच्च्या फणसाचे जे गरे आपण कापून ठेवले आहेत ते घालायचे आहेत. छान भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता भाजीमध्ये मी पाव चमचा साखर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून झाकण लावून 5 मिनिटं शिजवायचं आहे. झाकणावर सुद्धा थोडं पाणी घालायचं आहे. पाच मिनिटांनंतर फणसाचे गरे शिजलेले दिसत आहेत. एकदम सॉफ्ट झाले आहेत. आतमधलं पाणीसुद्धा सुकलेलं आहे. म्हणजे आपली भाजी तयार आहे. आता भाजीमध्ये 5 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. खूपच टेस्टी अशी फणसाची भाजी तयार आहे. एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कोकणामध्ये फणसाची भाजी सकाळच्या नाश्त्याला खाल्ली जाते. बरोबर असते तांदळाची पेज.